आपण इझी सोयाबीन खिमा बनवत आहोत. त्यासाठी मी सोयाबीन स्वच्छ करून त्याचा खिमा करून घेतला आहे. 5 मिनिटं वाफवलेले मटार, एक चिरलेला कांदा, एक टोमॅटो प्युरी, 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट. मसाल्यांमध्ये आपण गरम मसाला घेतला आहे, हळद, लाल मसाला आणि चवीनुसार आपले खडे मसाले आहेत. चिरलेला कांदा लाल करून घेऊ. त्यात टोमॅटोची प्युरी टाकून घेऊ. आपले मसाले टाकून घेऊ. त्यात अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊ. आपला सोया खिमा टाकून मिक्स करून घेऊ. वाफवलेले मटार टाकून मिक्स करून घेऊ. अर्धा ग्लास पाणी टाकून 2 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेऊ. तयार आहे आपला इझी सोया खिमा काही मिनिटातच.